गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. नमस्कार सर्वांना. परिवर्तन लर्निंग सेंटर मध्ये तुमचं स्वागत आहे. चला बघा, आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन्स पाहत होतो. तर लास्ट लेक्चर मध्ये आपण काही एक्झाम्पल्स सॉल्व्ह केले होते, एक्झरसाइज. ठीक आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये आपली एक्झरसाइज जी आहे 2.5 स्टार्ट केलेली आहे आपण. ठीक आहे, तर 2.5 एक्झरसाइज मध्ये बघा आपण क्वेश्चन्स काही सॉल्व्ह केलेत. ठीक आहे, त्याच्या अगोदर ती 2.5 एक्झरसाइज आहे, त्याच्यामध्ये आपण काय बघितलं की क्वाड्रॅटिक इक्वेशन्स, नेचर ऑफ रूट्स किंवा क्वाड्रॅटिक इक्वेशन जर अल्फा बीटा दिलेले असतील तर रूट्स दिलेले असतील तर क्वाड्रॅटिक इक्वेशन कसं फाइंड करायचं. त्यानंतर ठीक आहे, रिलेशन बिटवीन रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन, कोएफिशियंट हे बघितलं आणि नेचर ऑफ रूट्स. ओके, मग नेचर ऑफ रूट्स त्याच्यातलं रिलेशन बिटवीन रूट्स अँड कोएफिशियंट आणि अल्फा प्लस बीटा सम ऑफ रूट्स, प्रोडक्ट ऑफ रूट दिलेला असेल. ठीक आहे, त्याच्यात ते रिलेशन झालं. त्याच्यानंतर ओके, तर आपण एक्झरसाइजला सुरुवात केली आणि अल्फा बीटा दिलेले असतील तर रूट्स कसे, म्हणजे रूट्स दिलेले असतील तर त्याच्यावरून तुमचं फाइंड कसं करणार इक्वेशन. ओके, जसं आपण इक्वेशनचे रूट्स फाइंड करतो, जर इक्वेशनचे रूट्स दिलेले असतील तर इक्वेशन ऑप्टेन कसं करायचं ते आपण बघितले. ठीक आहे, तर एक्झरसाइजला सुरू केलं होतं, स्टार्ट केलं होतं. तर बघा, त्यातले क्वेश्चन नंबर 3 आपण कंप्लीट केलेला आहे. आज आपण क्वेश्चन नंबर 4 बघूया. ओके, क्वेश्चन नंबर 4 पासून पुढे कंटिन्यू करूया. ओके, बघा आता क्वेश्चन नंबर 4. फॉर्म द क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रॉम द रूट्स गिवन बिलो. ओके, म्हणजे आता मला काय करायचं बघा, क्वाड्रॅटिक इक्वेशन फॉर्म करायचे. मला काय दिलेले आहेत, रूट्स दिलेले आहेत, रूट्स. ओके, मग फर्स्ट बघा आता, फर्स्ट जो क्वेश्चन आहे, फर्स्ट क्वेश्चन मध्ये मला काय दिलेले, 0 आणि 4 हे रूट्स आहेत. ओके, लेट अल्फा इज इक्वल्स टू 0 अँड बीटा इज इक्वल्स टू 4 बी दी रूट्स ऑफ ए quadratic equation. Let alpha is equals to 0 and beta is equals to 4 be the roots of a quadratic equation, of a quadratic equation. ठीक आहे, तर लेट अल्फा अँड बीटा इज इक्वल्स टू 4. ठीक आहे, लेट अल्फा आणि बीटा आपल्याला लेट करायचे. मग बघा, आता आपल्याला काय करायचंय, अल्फा बीटा माहिती आहे, त्याच्यावरून काय ऑब्टेन करायचंय, क्वाड्रॅटिक इक्वेशन ऑब्टेन करायचं. ओके, बघा डायरेक्टली लेट केलं अल्फा आणि बीटा. ठीक आहे, अल्फा आणि बीटा आपण घेतले, लेट अल्फा इज इक्वल्स टू 0 अँड बीटा इज इक्वल्स टू 4. देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल्स टू, बघा अल्फा प्लस बीटा इज इक्वल्स टू 0 प्लस 4 इज इक्वल्स टू 4 अँड अल्फा इंटू बीटा इज इक्वल्स टू 0 इंटू 4 इज इक्वल्स टू 0. ओके, बघा आता अल्फा प्लस बीटाला अल्फा आणि अल्फा इंटू बीटा भेटलेला आहे. देअरफॉर ओके, अल्फा इज इक्वल्स टू 0 and beta is equals to 4 be the roots of a quadratic equation. Roots of a quadratic equation हे काय केलेलं आपण, लेट केलेलं आहे की हे रूट्स आहेत. काय दिलंय, क्वाड्रॅटिक इक्वेशन हुज रूट्स, फ्रॉम द रूट्स. तर रूट्स दिलेले आहेत, तर पहिल्यांदा अल्फा आणि बीटा लेट करायचे की रूट्स आहेत क्वाड्रॅटिक इक्वेशनचे. मग अल्फा प्लस बीटा, अल्फा इंटू बीटा. देअरफॉर the equation of a quadratic, therefore the quadratic equation, ठीक है ना, therefore the quadratic equation, therefore the quadratic equation is given by, therefore the quadratic equation is given by, quadratic equation कसं ऑब्टेन करणार मग, therefore the quadratic equation is given by x square minus alpha plus beta plus alpha into beta is equals to 0. Therefore x square minus alpha plus beta काय आहे, 4x plus alpha into beta 0. Therefore x square minus 4x is equals to 0. This is the required equation. ओके, तर बघा अल्फा आणि बीटा जर दिलेले असतील तर आपल्याला रूट्स कसे फाइंड करायचे आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, बघा इथे पण तुम्हाला बघा अल्फा आणि बीटा जर रूट्स असतील, ओके, x आणि x इक्वल्स टू अल्फा आणि y x इक्वल्स टू बीटा हे रूट्स असतील, तर त्याचं जे इक्वेशन आहे ते काय असतं, x स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा into x plus alpha into beta is equals to 0. Okay, addition of roots into x plus product of a root. Okay, x square minus addition of a roots plus product of a roots हे काय असतं आपल्याला दिलेलं असतं. ठीक आहे, तर बघा अल्फा बीटा घेतलेला आहे, अल्फा प्लस बीटा फाइंड केला, अल्फा बीटा फाइंड केला. therefore the quadratic equation is directly द्यायची, काहीच गरज नाही, सिंपल क्वेश्चन आहे. ओके, तर बघा आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण.
ओके, सी द नेक्स्ट क्वेश्चन. तर आता क्वेश्चन नंबर सेकंड, 2 and minus 3 and minus 10. ओके, सेकंड मधला काय आहे 3 and minus 10. तर बघा आता सेकंड क्वेश्चन आहे, याच्यामध्ये मला काय दिलं आहे 3 आणि minus 10 दिलेलं आहे. पहिल्यांदा मी काय करणार, लेट अल्फा इज इक्वल्स टू 3 and बीटा इज इक्वल्स टू minus 10. ओके, देअरफॉर अल्फा इज इक्वल्स टू भेटला मला, बीटा इज इक्वल्स टू आहे, मग मी काय फाइंड करेल, अल्फा प्लस बीटा काय असेल 3 minus 10 is equals to minus 7 and alpha into beta is equals to 3 into bracket minus 10 is equals to minus 30. बघा अल्फा बीटा भेटला, अल्फा प्लस बीटा भेटलेला, therefore the quadratic equation is directly आता मला सिंपल आहे बघा हे, therefore the quadratic equation is काय असेल मग quadratic equation याचं एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू 0. आता बघा आपल्याला माहिती, जर अल्फा प्लस बीटा असेल आणि अल्फा इंटू बीटा आपल्याकडे असेल म्हणजे सम ऑफ रूट्स आणि प्रोडक्ट ऑफ रूट्स असेल, तर क्वाड्रॅटिक इक्वेशन काय असतं किंवा क्वाड्रॅटिक इक्वेशन कसं ऑब्टेन करतो, एक्स स्क्वेअर मायनस सम ऑफ रूट्स अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस प्रोडक्ट ऑफ रूट. ओके, इथे इंटू एक्स आहे बघा, into x राहिलेला प्लस अल्फा into बीटा is equals to 0. Sum of roots. Okay, x square minus sum of roots into x plus product of root is equals to 0. म्हणजे x square minus अल्फा प्लस बीटा into x plus अल्फा into बीटा is equals to 0. ठीक आहे, हे झालं क्वाड्रॅटिक इक्वेशन. मग सबस्टिट्यूट करायचे बघा, therefore अल्फा प्लस बीटा किती आलेला, अल्फा प्लस बीटा मायनस 7. ओके, अल्फा प्लस बीटा आहे मायनस 7 into x plus alpha into beta is minus 30 which is equals to 0. ठीक है, minus 30 which is equals to 0. Therefore x square plus 7x minus 30 is equals to 0, which is required equation of a which is required quadratic equation. ठीक है, आता हा झाला सेकंड. थर्ड क्वेश्चन घ्या आता याच्यामधला थर्ड क्वेश्चन. ठीक आहे, यातला थर्ड क्वेश्चन आहे 1/2 मायनस 1/2. ठीक आहे, 1/2 आणि मायनस 1/2 रूट्स दिलेले आहेत, तर आपण सॉल्व करू शकतो बघा. लेट सिंपल आहे, लेट अल्फा इज इक्वल्स टू 1/2 and beta is equals to minus 1/2 and beta is equals to minus 1/2. Okay, therefore alpha plus beta is equals to बघा 1/2 plus minus 1/2 is equals to 0. अल्फा प्लस बीटा 0 आलेला आहे. Alpha into beta is equals to 1/2 into minus 1/2 which is equals to minus 1/4. Okay, therefore the quadratic equation is काय असणार आहे quadratic equation x square minus alpha plus beta into x plus alpha beta is equals to 0. Therefore x square minus alpha plus beta काय आहे 0, x plus alpha into beta काय आहे minus 1/4 is equals to 0. Therefore मग बघा काय होईल, x square हा 0 होईल, हा 0 चालला जाईल, minus 1/4 is equals to 0. म्हणजे काय x square minus 1/4 is equals to 0. ठीक आहे, हा झाला तुमचा क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्याला जास्तीत जास्त काय लिहू शकतो 4x square minus 1 is equals to 0. ठीक आहे, आता 4 ने जर तो मल्टिप्लाय केलं तर काय भेटेल मला 4x square minus 1 is equals to 0. This is the required quadratic equation. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. ठीक आहे, परत आलेला आहे हाच क्वेश्चन, फोर्थ क्वेश्चन आहे आता याच्यातला. ठीक आहे, फोर्थ क्वेश्चन बघा. लेट अल्फा इज इक्वल्स टू सिंपल आहे, जे तुम्हाला दोन रूट्स दिलेले क्वाड्रॅटिक इक्वेशनचे, फाइंड दी फॉर्म दी क्वाड्रॅटिक इक्वेशन. क्वाड्रॅटिक इक्वेशन फॉर्म करायचे फ्रॉम दी रूट्स गिवन बिलो. तर रूट्स काय आहेत, अल्फा पहिला रूट आहे 2 मायनस रूट 5, बीटा इज इक्वल्स टू आहे 2 प्लस रूट 5. ठीक आहे, अल्फा बीटा भेटले, देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल्स टू अल्फा बीटा भेटलेला आहे, अल्फा प्लस बीटा फाइंड करा. 2 minus root 5 plus 2 plus root 5 which is equals to हा minus root 5 plus root 5 cancel होईल, 2 plus 2 is 4, alpha plus beta भेटला 4. therefore alpha into beta is equals to बघा alpha into beta आता आहे 2 minus root 5
into 2 plus root 5 is equals to, okay, 2 minus root 5 into 2 plus root 5. The a minus b into a plus b, a square minus b square. 2 square is 4 minus root 5 square is 5, which is equals to minus 1. Alpha into beta काय भेटला मला minus 1. बघा आता अल्फा प्लस बीटा आहे, अल्फा into बीटा आहे, मग रूट क्वाड्रेटिक इक्वेशन. ओके, therefore the quadratic equation is, the quadratic equation is काय असणार आहे quadratic equation? x square minus alpha plus beta x plus alpha into beta is equals to 0. Therefore x square minus alpha plus beta बघा काय आलेला आहे 4. ओके, minus 4x. ठीक आहे ना, अल्फा प्लस बीटा काय आलेला आपल्याकडे 4, ज्या वाला minus 4x प्लस अल्फा इंटू बीटा बघा, अल्फा इंटू बीटा काय आहे -1, म्हणजे हा काय होईल इथे -1 इज इक्वल्स टू 0. ओके, विच इज रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. ठीक आहे, विच इज रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. आले लक्षात? हा काय आहे तुमचा रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. ठीक आहे, विच इज रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. तर बघा, जर अल्फा बीटा दिलेले असतील म्हणजे रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स दिलेले असतील तर आपण कशा प्रकारे क्वाड्रॅटिक इक्वेशन ऑब्टेन करायचंय? अल्फा बीटा घ्यायचा, अल्फा प्लस बीटा फाइंड करायचा, अल्फा इंटू बीटा फाइंड करायचा आणि मग एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा एक्स प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल्स टू 0. हा आहे तुमचा क्वाड्रॅटिक इक्वेशन. ओके, तर बघा आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. ठीक आहे, 5th क्वेश्चन आहे. सी द नेक्स्ट क्वेश्चन. ओके, बघा आता नेक्स्ट क्वेश्चन आहे, sum of the roots of a quadratic equation is double their product. Find k if find k if the equation is this. Okay, ओके, तर बघा मला एक क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे आणि काय कंडिशन दिली की सम ऑफ द रूट्स ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन इज डबल देअर प्रोडक्ट. ओके, पहिल्यांदा गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहा. गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन इज, ठीक आहे, पहिल्यांदा काय करणार आपण, गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन इज, दिलेलं क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहायचं आहे. ठीक आहे, गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन इज, ठीक आहे, काय आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन? एक्स स्क्वेअर मायनस 4kx प्लस k प्लस 3 इज इक्वल्स टू 0. हे काय आहे? गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. बरोबर. मग बघा आता गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन, आता बघा मला कंडिशन काय दिली, ठीक आहे, आणि मला काय फाइंड करायचा, k फाइंड करायचा. कंडिशन काय दिली? सम ऑफ द रूट्स ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन इज डबल देअर प्रोडक्ट. ओके, मग अगोदर काय करावं लागेल बरं? सम ऑफ रूट्स आणि प्रोडक्ट ऑफ रूट फाइंड करण्यासाठी मला ए आणि कशाच्या व्हॅल्यूज फाइंड कराव्या लागतील? एबीसी च्या व्हॅल्यूज फाइंड कराव्या लागतील. ओके, कंपेअर करायचं याला. ओके, किंवा डायरेक्टली बघा इथून नाही, आपण कंपेअर करणार. कंपेअरिंग विथ बघायला कंपेअर करायचे. ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल्स टू 0. कंपेअर करतोय, कॉमा वेगळे, कंपेअरिंग विथ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल्स टू 0. मग बघा काय भेटेल? a इज इक्वल्स टू 1, b इज इक्वल्स टू -4k. b म्हणजे काय? x चा कोएफिशिएंट आणि c इज इक्वल्स टू काय आहे? k प्लस 3. ठीक आहे, आता abc च्या व्हॅल्यूज भेटल्या. मग काय करायचं? abc च्या व्हॅल्यूज भेटल्यानंतर सम ऑफ रूट्स. ओके, लेट अल्फा अँड बीटा बी दी रूट्स ऑफ अ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. ओके, लेट अल्फा अँड बीटा be the roots of a given quadratic equation. Be the roots of a given quadratic equation. Let alpha and beta be the roots of a given quadratic equation. Given quadratic equation. ठीक आहे, तर आपण लेट काय केलं की अल्फा बीटा काय आहे? रूट्स ऑफ अ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल्स टू काय असतो? अल्फा प्लस बीटा बघा, अल्फा प्लस बीटा काय असतो? मायनस बी बाय ए. अल्फा प्लस बीटा मायनस काय असतो? बी बाय ए असतो. मग बी ची व्हॅल्यू आहे बघा मायनस, बी ची व्हॅल्यू आहे -4k अपॉन ए इज 1 विच इज इक्वल्स टू 4k. ओके, हा झाला अल्फा प्लस बीटा. देअरफॉर अल्फा इंटू बीटा इज इक्वल्स टू काय असतो? अल्फा इंटू बीटा c अपॉन ए. c ची व्हॅल्यू आहे k प्लस 3. ठीक आहे ना, k प्लस 3 अपॉन 1 विच इज इक्वल्स टू k प्लस 3. बघा आता अल्फा प्लस बीटा आहे, अल्फा इंटू बीटा आहे. आता बघा मला गिवन कंडिशन काय दिली? सम ऑफ रूट्स ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन इज डबल देअर प्रोडक्ट. ओके, given that now given that
sum of roots of a quadratic equation are double their product is double their product. Sum of roots of a quadratic equation is double their product. ओके, प्रोडक्टचा कसा आहे, डबल आहे. ओके, डबल देअर प्रोडक्टच्या डबल आहे म्हणजे काय, देअरफॉर अल्फा प्लस बीटा इक्वल 2 टाइम्स अल्फा बीटा. काय सांगितले बघा, सम ऑफ रूट्स म्हणजे अल्फा प्लस बीटा कशा आहेत, डबल देअर प्रोडक्टच्या डबल आहेत म्हणजे काय 2 टाइम्स अल्फा बीटा आहे. म्हणजे अल्फा प्लस बीटा काय आहे, डबल देअर प्रोडक्ट. देअरच्या नंतर काय आहे, प्रोडक्ट म्हणजे प्रोडक्ट काय, 2 अल्फा बीटा. ओके, अल्फा बीटा त्याचा डबल करायचा आपल्याला. ओके, म्हणजे अल्फा प्लस बीटा हा कशाच्या डबल आहे, प्रोडक्टच्या, म्हणून 2 इंटू अल्फा बीटा. ओके, तर बघा अल्फा प्लस बीटा लिहा. काय आहे, अल्फा प्लस बीटा आहे 4k विच इज इक्वल टू 2 इंटू अल्फा प्लस बीटा. अल्फा इंटू बीटा आहे k प्लस 3. ओके, तर अल्फा प्लस बीटा आलेला आहे आपल्याकडे 4k. आता बघा याला सॉल्व करा. देअर 4k इज इक्वल टू 2 मध्ये गेला तर हा होईल 2k प्लस 6. देअरफॉर ओके, हा 2k इकडे आला तर काय होईल, 4k मायनस 2k इज इक्वल टू 6. देअरफॉर 4k मायनस 2k इज 2k इज इक्वल टू 6. Therefore, k is equals to 6 upon 2 is equals to 3. Okay. Therefore, k is equals to 3. आले लक्षात. तर k ची व्हॅल्यू फाइंड करायची होती मला. बघा गिवन काय होतं माझ्याकडे, ठीक आहे ना, एक क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलंय आणि मला k ची व्हॅल्यू फाइंड करायची. एक कंडिशन दिली होती, सम ऑफ रूट्स इज डबल देअर प्रोडक्ट ऑफ रूट्स. ओके, मग आपण काय केलं, पहिल्यांदा कंपेअर केलं, एबीसी च्या व्हॅल्यूज फाइंड केल्या, अल्फा बीटा रूट्स कन्सिडर केले, मग अल्फा प्लस बीटा फाइंड केला मायनस बी अपॉन ए, अल्फा बीटा फाइंड केला सी अपॉन ए. ओके, मग गिवन कंडिशनचा वापर काय केला की अल्फा प्लस बीटा काय, सम ऑफ रूट्स इज डबल देअर प्रोडक्ट म्हणजे काय, अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 2 इंटू अल्फा बीटा. मग त्याच्यामध्ये व्हॅल्यूज ठेवल्या अल्फा आणि बीटा, अल्फा प्लस बीटा आणि अल्फा बीटाच्या, तर आपल्याला काय भेटलं, k इज इक्वल टू 3. ओके, सी द नेक्स्ट क्वेश्चन. ओके, अल्फा. ओके, सेकंड नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 6. ओके, सेकंड लास्ट क्वेश्चन फ्रॉम दिस एक्सरसाइज. तर बघा 6th क्वेश्चन काय आहे, अल्फा बीटा आर रूट्स ऑफ, जस्ट आपण थोडंसं वरती घेऊया. ओके, 6th क्वेश्चन आहे बघा, अल्फा कॉमा बीटा आर रूट्स ऑफ दिस. फाइंड अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर आणि अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. ओके, तर बघा अल्फा बीटा मला दिलेले याचे रूट्स आहेत. लेट अल्फा बीटा बी दी रूट्स ऑफ दिस इक्वेशन. तर मग आता बघा गिवन इक्वेशन घ्यायचे, लेट अल्फा कॉमा बीटा बी दी रूट्स ऑफ quadratic equation. be the roots of a quadratic equation. कोणतं quadratic equation आहे, be the roots of a quadratic equation. y square minus 2y minus 7 is equals to 0. Okay, be the roots of a quadratic equation. y square minus 2y minus 7 is equals to 0. Therefore alpha plus beta is equals to. Okay, याला कंपेअर करूयात अगोदर, अल्फा प्लस बीटा फाइंड करण्याच्या अगोदर. ठीक, कंपेअर दिस इक्वेशन. compare ठीक है, comparing y square minus 2y minus 7 is equals to 0 with कशासोबत कंपेअर करायचे बघा, comparing y square minus 2y minus 7. ठीक आहे, याला कंपेअर करतोय आपण, पण ते comparing y square minus 2y minus 7 is equals to 0 with, आता x स्क्वेअर येईल का इथे, काय येईल ay स्क्वेअर. आता y मध्ये इक्वेशन आहे, मग काय होईल ay स्क्वेअर प्लस by प्लस c इज इक्वल्स टू 0 कॉमा v गेट. ठीक आहे, त्याच्यावरून काय भेटेल मला, a इज इक्वल्स टू 1, b इज इक्वल्स टू -2 and c इज इक्वल्स टू -7. ठीक आहे, तर abc च्या व्हॅल्यूज भेटलेल्या आहेत. अल्फा बीटा काय आहेत, रूट्स आहेत गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशनचे. देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल्स टू, बघा आता अल्फा प्लस बीटा फाइंड करायचा अगोदर. काय असतो अल्फा प्लस बीटा, -b by a which is equals to minus of -2 upon 1 plus 2. ठीक आहे, therefore अल्फा into बीटा is equals to c upon a. लक्षात ठेवायचं आहे, c आहे -7, a आहे 1 which is equals to -7. ठीक आहे, बघा आता अल्फा प्लस बीटा भेटला, अल्फा into बीटा भेटलेला आहे. मला काय फाइंड करायचं ते बघा.
फर्स्ट काय फाइंड करायचंय मला, अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर, सेकंड अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. आता बघा फर्स्ट मला फाइंड करायचं बघा अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. ओके, आता बघा माझ्याकडे काय आहे, अल्फा प्लस बीटा आहे आणि अल्फा इंटू बीटा आहे. मग बघा ओके, आता गिवन कंडिशन्स कशा वापरणार हे मला फाइंड करायचे. ओके, एक फॉर्म्युला आहे बघा, अगोदर दाखवून देतो. अल्फा प्लस बीटाचा आपल्याकडे फॉर्म्युला आहे स्क्वेअरचा. ठीक आहे, सिंपल आहे, सर्वांना माहिती. ओके, ए प्लस बी चा होल स्क्वेअर काय असतो, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस 2ab 2 अल्फा बीटा. ठीक आहे ना, अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा. हा कशाचा फॉर्म्युला, अल्फा प्लस बीटाचा होल स्क्वेअर. आता माझ्याकडे अल्फा प्लस बीटा आहे, अल्फा बीटा आहे आणि मला अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर फाइंड करायचा आहे. मग याच्यावरून मी फाइंड करू शकतो, याला जर मी इकडे घेऊन गेलो लेफ्ट हँड साइडला, तर मी अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर फाइंड करू शकतो. ओके ओके, आता याचा आपण इथे वापर करणार आहोत. ओके, मग बघा डायरेक्टली नाउ वी नो अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा. देयरफॉर अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू, याच्या इज इक्वल टू काय असणार आहे, अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर मायनस 2 अल्फा बीटा. ओके, मग व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. बघा अल्फा प्लस बीटा आलेला आहे तुमच्याकडे 2, त्याची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. 2 स्क्वेअर मायनस 2 अल्फा बीटा बघा किती आलेला आहे, -7. ओके, -7 which is equals to 2 square is 4, हा माइनस माइनस होईल प्लस 2 into 7 is 14 which is equals to 18. ओके, तर अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर काय भेटला मला, 18. ओके, आले लक्षात कसा फाइंड करायचा आहे ते. नेक्स्ट क्वेश्चन बघा आता. ओके, सी द नेक्स्ट क्वेश्चन. आता सेकंड मध्ये मला बघा फाइंड करायचा अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. ओके, अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब फाइंड करायचा आहे. बघा इथे सेकंड क्वेश्चन मध्ये मला काय फाइंड करायचं, अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. आता सेम आपल्याला इथे फॉर्म्युला वापरायचा आहे बघा, ए प्लस बी चा होल क्यूब. बघा ए प्लस बी चा होल क्यूब असतो माझ्याकडे ए क्यूब प्लस बी क्यूब प्लस 3ab इंटू ए प्लस बी. ओके, हा फॉर्म्युला आहे. आता माझे ए बी आहे, ए प्लस बी आहे, ए प्लस बी मला काय फाइंड करायचं, ए क्यूब प्लस बी क्यूब. मग ए क्यूब प्लस बी क्यूब काय असेल, ए प्लस बी चा क्यूब मायनस 3ab इंटू ए प्लस बी. ठीक आहे, हा फॉर्म्युला वापरायचा इथे. चला यूज करायचा मग सेकंड मध्ये, डायरेक्टली लिहिलं तरी चालेल. ओके, नाउ we know alpha cube plus beta cube is equals to alpha plus beta cube minus 3 alpha beta into alpha plus beta. Okay, which is equals to, आता चला alpha plus beta ची व्हॅल्यू आहे alpha plus beta 2. ओके, व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची. alpha plus beta ची व्हॅल्यू आहे 2 क्यूब मायनस 3 alpha into beta is -7 into alpha plus beta plus 2 which is equals to 2 चा क्यूब आहे 8 माइनस माइनस होईल प्लस. ठीक आहे, 7 into 2 is 14, 14 into 3 is 42. ओके, which is equals to 50. तर अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब काय भेटला मला, 50. आले लक्षात, अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब काय भेटलेला आहे मला इथे, 50. तर बघा मला अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर फाइंड करायचा असेल तर मी ए प्लस बी चा होल स्क्वेअर वापरेल, आणि अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब फाइंड करायचा असेल तर अल्फा प्लस बीटाचा क्यूब. ओके, हे का बरं यूज केलंय, कारण आपल्याकडे अल्फा प्लस बीटा आणि अल्फा बीटा आहे म्हणून. ओके, नेक्स्ट बघा आता लास्ट क्वेश्चन फ्रॉम दिस एक्सरसाइज. ओके, तर ही जी एक्सरसाइज आहे त्यातला शेवटचा क्वेश्चन आहे हा. तर रूट्स ऑफ बघा काय फाइंड करायचे, the roots of each of the following quadratic equations are real and equal, find k. ओके, given condition काय दिली मला, roots of each of the following quadratic equations are real and equal आहे. ओके, म्हणजेच काय b स्क्वेअर मायनस 4ac कसा आहे, 0 आहे. ओके, तर k ची व्हॅल्यू मला फाइंड करायची. गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन इज लिहायचंय, सोपं आहे. एकच क्वेश्चन आपण सॉल्व्ह करूया वाटलंच तर. गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन इज, ठीक आहे, गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन इज, दिलेलं क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहायचंय. काय आहे, 3y स्क्वेअर प्लस ky प्लस 12 इज इक्वल्स टू 0. याला कंपेअर करायचं आणि एबीसी च्या व्हॅल्यूज फाइंड करायच्या. ओके, कंपेअरिंग विथ, कंपेअर करूयात बघा, कंपेअरिंग विथ
ए वाय स्क्वेअर, आता इथे y मध्ये असल्यामुळे y स्क्वेअर प्लस by प्लस c इज इक्वल्स टू 0 कॉमा वी गेट. मग बघा काय भेटेल, a इज इक्वल्स टू, a ची व्हॅल्यू आहे 3, कंपेअर केल्यानंतर b इज इक्वल्स टू y चा कोएफिशियंट, इकडे y चा कोएफिशियंट k आणि c इज इक्वल्स टू आहे 12. ओके, तर a b c च्या व्हॅल्यूज मला भेटलेल्या आहेत. आता गिवन कंडिशन्सचा मला इथे वापर करायचा आहे. काय दिले, रूट्स ऑफ ईच ऑफ द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आर रियल अँड इक्वल. given that the roots are कशा आहेत roots of a quadratic equation are real and equal. Given that roots of a quadratic equation roots of a quadratic equation roots of a quadratic equation कशा आहेत, are real and equal. Equation are real and equal. Okay, therefore b square minus 4ac is equals to 0. therefore मग b square minus 4ac बघा, b ची व्हॅल्यू ठेवा काय आहे k, काय होईल k square minus 4, a किती आहे 3, c ची व्हॅल्यू बघा 12 which is equals to 0. ओके, therefore k square, आता इथे स्क्वेअर हे करा, मल्टिप्लिकेशन करायचे. ठीक आहे, 4 into 3 किती येणार आहे, 4 into 3 12, 12 into 12 is 144, 12 चा स्क्वेअर किती असतो 144. therefore k square is equals to 144. therefore k is equals to plus or minus under root of 144. मग बघा अंडर रूट मध्ये 144 आहे, काय येईल प्लस 12. तर k ची व्हॅल्यू काय भेटली मला, प्लस और मायनस 12. आलं लक्षात. तर बघा k ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची होती, किती आली, प्लस और मायनस 12. ओके, लास्ट क्वेश्चन बघा, काय फाइंड करायचं मला, k ची व्हॅल्यू. सेकंड क्वेश्चन घ्या आता. ठीक आहे, सेकंड क्वेश्चन, इक्वेशन लिहूया अगोदर. गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन kx, okay, given quadratic equation is kx into x minus 2 plus 6. okay, given quadratic equation is तर बघा काय आहे given quadratic equation is x into बघा काय आहे ते, ओके, kx into x minus 2 plus 6. ओके, kx into x minus 2 plus 6 kx आहे इथे. ठीक आहे, ओके, kx into x minus 2 plus 6 is equals to 0. ओके, that is मल्टिप्लाय करायचं म्हणजे kx square minus 2kx plus 6 is equals to 0. आता त्याला कंपेअर करायचंय बघा, comparing with ax square plus bx plus c, okay, is equal to 0. therefore comma we get, बघा comma we get a is equals to, बघा काय भेटेल, बघा आपल्याला a ची व्हॅल्यू भेटेल. यस, फाइंड करा. a is equals to काय आहे k, b is equals to आहे -2k आणि c is equals to आहे 6. ओके, a b c च्या व्हॅल्यू भेटलेल्या kx square -2kx plus c. ओके, आता k मध्ये मल्टिप्लाय केलं काय झालं, kx square -2kx plus 6 is equals to 0. ओके, तर a b c च्या व्हॅल्यूज भेटल्या. आता मला काय फाइंड करायचं, गिवन कंडिशन काय बघा. ठीक आहे, रूट्स असे कसे आहेत, रियल अँड इक्वल. ओके, गिवन दॅट रूट्स ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन आर रियल अँड इक्वल. गिवन दॅट रूट्स ऑफ ए quadratic equation हे मला गिवन कंडिशन आहे. ओके, quadratic equation are real and equal. Okay, therefore b square minus 4ac is equals to 0. therefore b ची व्हॅल्यू बघा -2k चा स्क्वेअर, ओके, -4, a ची व्हॅल्यू आहे k, c ची व्हॅल्यू आहे 6 is equals to 0. therefore हा -2k चा स्क्वेअर काय होईल, 4k square minus 4 into 6 is 24k is equals to 0. ठीक आहे, आता 4 ने जर डिवाइड केलं तर काय भेटेल, k square minus 6k is equals to 0. therefore k जर कॉमन काढला तर काय राहील, k minus 6 is equals to 0. therefore k is equals to 0 or k minus 6 is equals to 0. म्हणजे काय भेटेल मला,
k इज इक्वल्स टू 0 और k इज इक्वल्स टू 6. ओके, म्हणजे k ची व्हॅल्यू काय भेटली मला 0 और 6. आलं लक्षात. तर बघा अशा प्रकारे आपल्याला सॉल्व करायचं होता. तर इथे आपण जी एक्सरसाइज आहे 2.5 तुमची इथे एक्सरसाइज संपलेली आहे. ठीक आहे. तर अजून एक एक्सरसाइज असेल याच्यामध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे 10वीचं लेक्चर आहे ते सकाळी 10 वाजता घेतोय आपण सध्याला. ठीक आहे, 10 ते 11 AM चा एक टायमिंग आपण दिलेला आहे. तर बघा आज आपण थोडंसं लवकर थांबूया. आज आपण एक्सरसाइज जी आहे तुमची 2.5 कंप्लीट केलेली आहे. ठीक आहे. तर बघा या एक्सरसाइज मध्ये आपण काय काय बघितलं, नेचर ऑफ फ्रुट्स बघितलं. त्याच्यानंतर नेचर ऑफ फ्रुट्स झाल्यानंतर अल्फा बीटा जर रूट्स असतील तर त्याच्यापासून क्वाड्रॅटिक इक्वेशन कसं ऑब्टेन करायचं तेही बघितलं. बरोबर. किंवा अल्फा प्लस बीटा रिलेशन बिटवीन रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन अँड कोएफिशियंट अल्फा बीटा अल्फा प्लस बीटा काय असतो आणि अल्फा इंटू बीटा काय असतो. ठीक आहे. तर अल्फा प्लस बीटा मायनस बी बाय ए, अल्फा इंटू बीटा सी अपॉन ए, हे सर्व आपण बघितलेले. तर त्याच्यावरती हे क्वेश्चन्स आपण इथे सॉल्व्ह केलेले. ठीक आहे. तर आपण मोस्टली इच क्वेश्चन्स एक्सरसाइज मधला इथे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. उद्याला भेटूया. उद्या सुट्टी राहील संडेची. तर आपण परवाला लेक्चर घेऊया. चला मग भेटूया परवाला. तोपर्यंत नमस्कार.